कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शो सी फाईव्ह सोबत, तेही एकदम फ्री. आज क्षमा मागायची असेल तर तुम्ही कोणाची मागा? क्षमा मागायची असेल तर माझ्या आई वडिलांचीच मागेन. तसं म्हणजे त्यांनी खूप स्ट्रगल केलं ना, प्रत्येकांच्या फॅमिलीमध्ये असतो एक स्ट्रगल, तो त्यांनीही केला. असं म्हणजे माझा स्वभावही तसा नव्हता की मी पटकन कोणाला उलटून बोलू किंवा कधी काही हट्ट केला असेल, पण कळत नकळत जर काही मन दुखावलं गेलं असेल तर मला त्यांची क्षमा मागायची. होम मिनिस्टर पहिल्यापासून बघताय हो, पहिलं टायटल जर म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकाल गाणं? हा गाणं गाणं म्हणा. ते ओरडायचं ते पण चालेल का? सगळं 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 करा ओरडण्यापासून. तुम्ही मला कोरस द्याल? हा द्या द्या सगळ्या जणी. दार उघड बये दार उघड. होम मिनिस्टर कोणाले बघ? होम मिनिस्टर. शायला उशीर होतोय. होम मिनिस्टर. अरे या कमली बाई सुद्धा नाही आली. होम मिनिस्टर. पदरावरती जरतारीचा मोर नाचला हवा, संसारात वेळ काढून खेळ खेळूया नवा. होम मिनिस्टर. मला सुद्धा तुम्ही 20 वर्ष मागे घेऊन गेला, कारण आता बरोबर 2024 मध्ये कार्यक्रम सुरू झाला, सप्टेंबर महिन्यात 20 वर्ष पूर्ण होणार, पण मला सुद्धा ना तो पहिला एपिसोड, पहिला दिवस, ते संध्याकाळचे 6:30 ते कानावर पडणार होम मिनिस्टरचं टायटल सॉन्ग, हे सगळं सगळ्या त्या आठवणी तुम्ही जाग्या केल्याबद्दल धन्यवाद. क्षमा मागायची तर कोणाची मागा? क्षमा मी आता असं काही चुकी केली नाही तर क्षमा. तुम्ही सांगा क्षमा मागायची. क्षमा तुम्ही सांगितली क्षमा कोणाची? हा तुम्ही काही केलंच नाही म्हणजे बाकीच्यानी केलं असं म्हणणं आहे तुम्ही. बोला. मी फॉरवर्ड बोलते, स्ट्रेट फॉरवर्ड. मने म्हणून ज्यांच्या भी जिसका भी दिल दुखाया तो सॉरी. गुजराती मागा ना. जे कोई नु बोलता बोलती वक्त मैं दिल दुखाव्यू छे तो एमने दिल थी सॉरी. सारू लागे. सर मला माझ्या वडिलांची मागायची आहे, कारण आता ते नाही आहेत, कोविडमध्ये आम्ही त्यांना गमावलं, पण जेव्हा पप्पांना हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा मी नव्हते, मी फ्लाईटवर होते आणि मी अब्रॉडला पण होते, त्यामुळे मला त्यांना बघता नाही आलं आणि इव्हन लास्ट मी येईपर्यंत सुद्धा ते आम्हाला नाही पत्यांना पाहत आलं, तर मला त्यांची क्षमा मागायची आहे की त्यांची भेट नाही करता आली मला. मी म्हणजे माझ्या बाबांची करेन, ते पण ते नाही आहे आता 10 वर्ष झाले, पण ते ऑल ऑफ अ सडन डेथ झाली तर आम्ही असं काही हे नाही होतं गेलं, तर त्यांच्याशी पण बरंच बोलायचं होतं, बिकॉज त्यांना स्मार्टफोन हवा होता, त्यांना ते नवीन नवीन आलेले स्मार्टफोन, तर मला बोलायचे की मला एक स्मार्टफोन घेऊन दे. ते म्हटलं हां, आम्ही तेव्हा लडाखला होतो, मी म्हटलं आपण जाऊन आलो ना तर आपण घेऊया, पण देन ही पास्ट अवे. त्यांना मिस करताय? खूप मिस करतो. मी क्षमा मागायची झाली तर माझ्या आईवडिलांचीच मागेन, कारण का मी पण महाराष्ट्र नसून साऊथ इंडियन मुलाशी लग्न केलं आणि आम्ही सातारकडचे, सातारकडच्या लोकांना वेगळ्या जातीतलं जरी कोणी लग्न केलं तरी हे असतं, तर मी त्यांची क्षमा मागेन. Z5 ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.